नमस्कार, आई अन्नपूर्णा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत फराळी पॅटीस। फराळी पॅटीस करता लागणारे साहित्य: 4 उकडलेले बटाटे, राजगिरा पीठ, खवलेले ओले नारळ, काजू बदाम काप, हिरवी मिरची बारीक चिरलेली, मनुके, पिठी साखर, जिरे पावडर, मीठ। सर्वप्रथम पॅटीससाठी कोटिंग तयार करून घेऊया। एका भांड्यात बटाटे घेऊन ते हाताने व्यवस्थित कुस्करून घेऊया। इथे तुम्ही बटाटे किसून पण घेऊ शकतात। बटाटे चांगले बारीक करून घ्यायचे आहे, ज्यामुळे बटाट्याच्या गाठी राहणार नाही। त्यात आता 3 ते 4 चमचे राजगिराचे पीठ टाकून घेऊया। राजगिरा पीठ नसेल तर उपासाच्या भाजणीचे पीठ वापरले तरी चालेल। 1 चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून घेऊया। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून गोळा तयार करून घेऊया। अशा प्रकारे मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे। आता आपण झटपट सारण तयार करून घेऊया। एका भांड्यात ओले खोबरे, हिरवी मिरची, मनुका, बारीक चिरलेले काजू बदामचे काप, जिरे पावडर, चिमूटभर उपवासाचे मीठ, पिठी साखर टाकून व्यवस्थित एकत्र करून घेऊया। आपण इथे काजू बदामचे काप व मनुका घेतले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्त टाकू शकता। पॅटीस तळण्याकरता कढईत तेल गरम करायला ठेवूया। बटाट्याचे मिश्रण हातावर घेऊन पारी तयार करून घेऊया। अशा प्रकारे पारी तयार करून त्यात 2 चमचे सारण भरून घेऊया। सारण भरून झालं की पारी अलगद हाताने बंद करून घेऊया। अशा प्रकारे पॅटीस बनवून घ्यायचे आहे। तेल गरम झालेले आहे। आता त्यात पॅटीस तळून घेऊया। अशा प्रकारे आपण उरलेले सर्व पॅटीस बनवून घेऊया। तयार पॅटीस गरम तेलात तळून घेऊया। पॅटीस सर्व बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता पॅटीस चांगले क्रिस्पी झालेले आहे, तसेच त्याचा रंगही छान आलेला आहे। पॅटीस बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान मऊसर झालेले आहे। अशा प्रकारे उपवासाचे पॅटीस तुम्ही नक्की करून पहा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।